वेलकम टू शीतल्स रेसिपी। आज आपण मस्त अशी चटपटीत पापडी चाटची रेसिपी पाहणार आहोत। रेसिपी पाहण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। आता त्यासाठी इथं मी 2 उकडलेले बटाटे बारीक कट करून घेतलेले आहेत। आता या बटाट्यांनाच आपल्याला छान असं चटपटीत बनवायचं आहे। त्यासाठी यावरती थोडंसं मीठ, नंतर थोडीशी जिरेपूड, थोडीशी लाल मिरची पावडर टाकून घ्यायची। ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। नंतर चटपटीपणा येण्यासाठी यावरती थोडंसं चाट मसाला टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची। चाट मसाला नसेल तर त्याऐवजी थोडंसं लिंबूही पिळू शकता। आपला चटपटीत मसाला तयार झाला आहे। आता इथं मी पापड्या बनवलेल्या आहेत। याची रेसिपी ऑलरेडी मी अपलोड केलेली आहे, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल। आता पापड्यांवरती आपण इथं चिंचगुळाची आंबट गोड चटणी व्यवस्थित लावून घ्यायची। चिंचगुळाची आंबट गोड चटणी कशी बनवली याचीही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। आता या चटणीवरच आपल्याला जे बटाटा बनवलेला आहे आपण मसाला बटाटा, तो व्यवस्थित ठेवून घ्यायचा। त्यानंतर यावरती बारीक चिरलेला कांदाही ठेवून घ्यायचा। पातीचा कांदाही तुम्ही वापरू शकता। त्यानंतर यावरती बारीक चिरलेला टोमॅटो ठेवून घ्यायचा। आपण जर पापड्या घरी बनवून ठेवल्या तर आपल्याला कधी खावंसं वाटलं तर आपण झटपट हे पापडी चाट बनवून खाऊ शकतो। आता यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची। त्यानंतर आपण जे मसाले बटाट्यामध्ये टाकले ते पुन्हा यावरती थोडे थोडे टाकून घ्यायचे। जिरेपूड, त्यानंतर थोडीशी लाल मिरची पावडर आणि चाट मसाला अगदी थोडा थोडा यावरती आपल्याला भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे ह्या कांदा टोमॅटोला अगदी छान अशी टेस्ट लागते। यावरती मी आता हिरवी चटणी टाकते। हिरवी पुदिन्याची चटणी बनवलेली आहे, ती थोडी थोडी टाकून घ्यायची। याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही चटणी कशी बनवायची ते पाहू शकता। आता यावर भरपूर अशी आपल्याला बारीक शेव टाकून घ्यायची, म्हणजे हे पापडी चाटला आणखीन छान अशी टेस्ट येते। आणि वरून पुन्हा थोडंसं चिंचगुळाच्या चटणीनं गार्निश करायचं, थोडीशी कोथिंबीर टाकायची। मस्त अशी चटपटीत आपली पापडी चाट तयार झालेली आहे। जर रेसिपी आवडली तर नक्की करून बघा। केल्यानंतर कमेंट करून कळवायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशा छान मस्त चटपटीत रेसिपीसोबत। तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा। ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद।